प्रसंग 11. येरीकडे वक्रदंत सात्विका ते पाचारित. कोपे खवळला अद्भुत टाकोनी बोलत येर येरा. केवळ सात्विक तू पैगा तापसिया माझी होसी दाटुगा. न साहवे युद्ध वेगा पळोनी मागा जासील. सात्विकासी युद्ध घडे हे तव बोलणेची कुडे. केवळ सात्विक बापुडे युद्धापुढे केवी राही. अरे मी सात्विक न भेटता वक्रदंताची श्लाघ्यता. तुझी तोडी न रे वक्रता सात्विकता पाहे माझी. सात्विक शरण न रिघता साचे तोवरी तुम्हा सत्व कैचे. लेईले ती अभिमानाची कवचे लक्ष साचे भेदीन. लागता सात्विकाचा घावो परतोनी जावया नाही ठावो. आली वाट भुलवीन पहावो महाबाहो खवळला. गायविन घेईन प्राण तुझी माया करील रुदन. तिचे देखो न शकसी वदन देह बंधन छेदीन. वक्रदंत कोपला गाढा वाईला रजतमाचा मेढा. ममता भाली जी दडदडा कोपे वेगाढा विंदित. बाप सात्विक निज गडा बोध कवचे झाला गाढा. निज बळे चालिला पुढा भाली तडतडा तोडित. लक्ष आतुल्या परवडी गुणधनुष्याची शीत तोडी. खुंटला विषम बाणाची ओढी धनुष्य लडलडी नुसदेची. धनुष्य तुटलिया पाठी काम क्रोधेसी सवेग उठी. सत्वे सात्विक जग जेठी लक्ष दृष्टी साधिले. काढिला कामांतक बाण धगधगीत अति दारुण. काम कोते केले चूर्ण बळ संपूर्ण सात्विकाची. घेऊन क्रोधाचा परिघ अविचारित टाकिला अव्यंग. शांतीबाने विंदिला चांग गायी परिघ उडविला. घेऊन लोभाची पै गदा भुलवून करिता हृदय भेदा. वैराग्यबाने विंदिला सांधा तोडून गदा सांडिली. गदा तुटलिया वरी मोह ओढन आदळे उरी. गुप्त शस्त्र घेऊन करी हृदयावरी हानू आला. दृढ सात्विक अनुसंधान विवेक तेजे तिखट बाण. विंधोनी उडविले ओढन वक्रदंत मागे सारिला. घेऊन वासनेचे वज्र सवेग धाविनला थोर. भेदावया जिव्हार साहंकार चालिला. सात्विकी थोर धरिला धीर अत्यंत तेजे तिखट वीर. विंधोनी वज्र केले चूर गाय अंबर गर्जिनले. वज्र छेदिले वीर नायके वक्रदंत चालिला रोखे. चहुमुक्तीची वागनखे हृदयी तिखे हानू आला. सात्विक उठावला अंगे शस्त्रसंधान सांडिले वेगे. लाता हानो निघातला मागे मोडिली रागे वाघनखे.
मग सात्विकी दिधली हाक, वक्रदंते घेतला धाक. देह लोभाभिने देख, अधोमुख पळाला. पळता भुलला तो वाट, पडिला अभिमानाचा मुकुट. सात्विक झुंजार चोखट, पळत्या पाठी न लागीची. जरासंध आणि गद, दोघा चढला रणमद. क्रोधे झाले अति सक्रोध, वीर उन्नद्ध लोटले. मेरू मांदार झगटले, तैसे रथी रथ तगटले. दोघे महामारी पेटले, विरुद्ध बोले बोलती. सन्मुख देखोनिया गद, हसिन्नला जरासंध. मजसी भिडो न शके गोविंद, बुद्धिमंद तू कैचा. विपाये काही ऐसे घडे, जै अंधारी सूर्य बुडे. उंडनी सोये भिंती चढे, तरी युद्ध न घडे तुझ मजसी. मशकाचे निचरण प्रहारे, महामेरू उभाची विरे. इंद्रासी भिडिजे उंदिरे, तै तुझ मज सामोरे संग्राम. घटा माझी सिंधू सापडे, जांभई माझी आकाश बुडी. वाघुरे माझी वारा आडे, तै तुझ मज घडे संग्राम. मुरकुट सगळा समुद्र शोखी, गजगिळी जे मुंगिया मुखी. आकाश चढळे काढिजे टाकी, तै तुझ मज घडे संग्राम. चित्रीचा देखोनिया सर्प, गरुड अंगी उठे महाकंप. तैसाच तुझा हा साटोप, खटाटोप घडे युद्धी. सूर्यासी खद्योत रणांगणी, भिडो शके झोट धरणी. तरी तुझ मज लागोनी पडी पाडरणी असेना. नवग्रहांचे बळघटांसी, परीन भिडवे पाशानासी. देवी तू यादव योद्धा होसी, परी मजसी न झुंजवी. ससा चढोन सिंहाचे माथा, जरी नाचविल निज सत्ता. तरी तुझ मज समता, युद्धी सर्वथा न घडीची. वांझेचा पुत्र महारोगी, संध्या राग करुणी भोगी. कासव घृतेसी आरोगी, निरुजा रोगी व्हावया. तैसा प्रकार आजी घडला, जे यादववीरी दुकाळ पडला. या लागी गद येथे दाडीला, नावाजिला पुरुषार्थी. गदू नावाचा रे शब्दी, तुझा संग्रह की जे वैदी. पोतडी घालोनी काखे सांदी, दारोदारी हिंडविती. रोगिया माझी तू सबळ, तुझ युद्धी कैचे बळ. धर्म वाट दिधली पळ, सांडी सळ युद्धाची. हसोनी बोलिला वीर गदू, तुझा जरेने सांदिला सांधू. सांधान वैसेच निबंधू, फाडूनी शुद्ध करू आलो. शस्त्र घालीन मी गदू, काढीन अभिमानाचा रेंदू. तोडीन जरा मरण कंदू, हृदय शुद्ध करीन. ऐकोनी खवळला मागध, झाला कवचेशी सन्नध. किती करी शिरे अनुवाद,
होई सावध चावटा. ओढी काढूनी सत्राने गदबिंदीला 8 बाणे. यरु धनुर्विद्या जाणे बाण तत्क्षणी तोडिले. गदे ओढून या कानाडी धगधगीत बाण सोडी. पाडिले जरासंधा झापडी निवारण परवडी न करवी. जरेने सांधिला जो सांधू तोची संधी पाहुनी विंधी गदू. वर्मी खोचला जरा संधूर न मधू उतरला. बाण खोचला ती निगुती विकळ गेला दोही हाती. गळोनी धनुष्य पडिले क्षिती गदे ख्याती लाविली. मागधासी पडिले टक तटस्थ ठेला मूर्त एक. पोटी रिगाला जी धाक तुटले तूक युद्धाचे. जरासंध मागे पाही रणी कोणी न देखे साहे. बळीभद्रे जोडिले राये हुंबत घाये पडिले. मुळीच झाला अपशकून पडिले हातीचे धनुष्यबाण. सिद्धी न पवे आंगवन रणांगण सांडिले. काल साई श्रीकृष्णासी यश आले यादवांसी. पाठी देऊनी गदासी निघे वेगेशी जरासंध. जरासंध मोडल्या पाठी पळता राजे देखती दृष्टी. ती सांडिल्या युद्ध गोष्टी उठा उठी पळाले. यादवा यश आले गाडे पळतान पाहती मागे पुढे. रथगज सांडूनी घोडे वीरवे गाढे पळाले. पळता पडता ती वेंगडी योद्धे न हो आम्ही वराडी. बळीभद्रे निज परवडी रणलुगडी ओपिली. नवरीचा वडील भाऊ तिने दिधला गौरव. पाठी तांबड्या करुणी पहावो राये रावो बोळविले. निज प्राप्तीसी विन्मुख युद्धी झाले परामुख. राजे नरवीर अनेक पळता दुःख पावले. अत्यंत प्रलय करिता देख संकर्षणे दिधली हाक. पोटी घेऊन या धाक एक एक पळाले. देह लोभिये बापुडी पायी ममतेची वेंगडी. विस्मरणाची खरस तोडी जरे मुरकुंडी घालिती. सांडिली पुरुषार्थ लुगडी केवळ नागवी उघडी. विन्मुख पडती उबडी मेली मडी होऊन ठेली. चहू पुरुषार्थी नव्हे वाट केवळ नरस्तुतीची भाट. करीती युक्तीची वटवट भिके पोट भरू आले. एके लटकेची करुणी खत धरणे करू ऐसे बोलत. आम्ही विन्मुख जगन्नाथ जीवघात करू नका. नवविध लुगडी सांडूनी वेगी प्रपंच राख लाविती अंगी. अलक्ष चुकोन झाले जोगी भिके लागी हिंडावया. एक मरणाची निधाकी काखे लोभाचे चौंडके. प्रपंच गोंधळाची निहारिके उदो म्हणून नाचती. एकी धाक घेतला भारी धन लाभे कापती टिरी. अधर्म टोले वाजती शिरी
मुखी उच्चारू नकारू. कामखंडे राया पुढे एक कुत्रे झाले गाढे. कोण आलिया दारा पुढे वसवसूनी उठती. एक झाली जी कापडी सलोभ लोभे रंगली लुगडी. धरून जीवित्वाची गोडी तीर्थ परवडी सांगती. पळतान पळवे निश्चित म्हणून बैसले ध्यानस्थ. पूजा लोकांची वांछित भोगी चित्त ठेवोनिया. दाती तन तोडीती पाही एक म्हणती आम्ही गाई. पशु जाहलो मनुष्य देही अभक्ष पाही बक्षिती. केवळ देह लोभासाठी मोक्ष श्रेयशी पडिली तुटी. युद्धी पळालिया पाठी आपदा मोठी वीरांसी. यादव वीर जग जेठी न लागती पळतिया पाठी. भेडे न पाहतीच दृष्टी उठा उठी पळाली. रणी जिंकिले महाशूर तुरे वाजती अपार. विजयी झाले यादव वीर जय जयकार प्रवर्तला. वीर सांगती युद्ध गोष्टी सोडिल्या कवचांच्या गाठी. उल्हास भीमकीच्या पोटी हरिक सृष्टीन समाई. आपुले न पडती चरणी बंधू आले नाहीत कोणी. राजे गेले जी पळोनी भीमकी मनी हरिखली. आता कृष्ण रुक्मिया सन्नद्ध दोघा होईल द्वंद्व युद्ध. मेहुनेपणाचा विनोद अति विनोद निकराचा. पुढील कथा ती गहन रसाळ आहे अनुसंधान. एका विनवी जनार्दन सावधान परिसावी. इति श्रीमद्भागवते महापुराणे दशमस्कंदे हरिवंश संहिता सम्मते रुक्मिणी स्वयंवरे एकादशः प्रसंगः.